अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। एका बाजूने तोटायला असतो, पण नफ्याची जे काही रूट आहे ते पण तुम्ही बंद करत असाल तर फायदा कसा होणार? दोन वर्ष झाली सर, दोनदा निवेदन दिलं। इथे कितींदा येतात ते पहिले सांगा डेपोवर। ते आता पहिल्यांदा आलाय। त्याच्यात संबंध आहे 3 महिन्यामध्ये, मग तुम्ही 90 वेळा आला पाहिजे इथे। 90 दिवस आहे 3 महिन्यावर। मला हे 2-3 बेसिक गोष्टी तुम्ही इथे बदला। त्या डीसीला साहेब घेऊन बसू इथे एरियाच्या बाबतीमध्ये ना, तर तोच उत्तरदायी आहे इथे। स्पेशली वैभववाडीसाठी इथे पाहिजे या वरांड्यामध्ये मीटिंग घेऊ, पण इथे मीटिंग घ्यायची आणि तुम्ही या 2 गोष्टी, आता मी इथला नारळ फोडतो त्याला 10 दिवसात त्या कॉन्ट्रॅक्टरला चालू करायचं, फार लाड आहेत त्याचे सगळे, तोच घेऊन बसला इथे। आणि नंतर ह्या शेडचं जसं हे बोलतात मला काम चालू पाहिजे तिकडे इमिजिएट। शेडचं तेवढं प्रायव्हेट करा, उभं कसं राहणार ते सांगा ना। उद्या तुमची फॅमिली आली तर तुम्ही कशी उभे करणार इथे? राहू शकतात का? मग 50,000 60,000 लोकसंख्या साहेब, या 10 बाय 10च्या रूम मध्ये मग या जागेवर आम्ही आता सगळे आतमध्ये आलो ना, आम्ही उभे राहू नाही शकणार एवढे। तुम्ही स्वतःच्या जरा माणुसकीच्या दृष्टिकोनातून विचार करा ना, सोपं आहे, एवढं काय रॉकेट सायन्स नाहीये। चला नारायण बोलू। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।